नांदेडमधील गोदावरी नदीला पूर आलेला आहे आणि धरणातून सोडण्यात येणाऱ्या पाण्यामुळे नांदेड शहरातून वाहणाऱ्या गोदावरी नदीला पूर आलाय। 27 दरवाजे उघडून जायकवाडी धरणामधून गोदावरी नदीमध्ये पाण्याचा विसर्ग सुरू आहे। त्यामुळे नांदेडमधील विष्णुपुरी प्रकल्पापर्यंतचे सर्वच धरणाचे दरवाजे उघडण्यात आलेत। वरच्या भागातून विसर्ग सुरू असल्यामुळे गोदावरी नदीमध्ये मोठ्या प्रमाणात पाण्याची आवक वाढली आहे। परिणामी नांदेडमध्ये गोदावरीला पूर आलाय। पात्रा बाहेर जाऊन पुराचं पाणी नदीकाठच्या शेतांमध्ये मोठ्या प्रमाणात साचलेलं आहे। नदीकाठी असलेल्या काही नागरी वसाहतींमध्ये सुद्धा हे पाणी शिरलेलं आहे। गोदावरी नदीच्या पुराचं हे ड्रोन दृश्य आपण पाहतोय झी24 तासवर। नांदेडमधील गोदावरी नदीला पूर आलेला आहे। जायकवाडी धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू आहे। नदीला पूर आल्यामुळे नदीकाठची शेतं पाण्याखाली गेलेली आहेत। तसंच तिथल्या घरांमध्ये सुद्धा पाणी शिरल्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय।